कोबी खातो, चणे खातो, सगळं खातो. आपण काय आणलंच नाही काय काय. अन्वीला एक नवीन फ्रेंड भेटलाय, बनी ना अन्वी. आणि हा बनी कोणी आणलाय ग? सविता मावशीने. मला आवडला बनी. ऐकून घे, आपण घरी पोहोचलो ना की त्याला खाली ठेवा लादीवर, मी त्याच्यावर खेळते. फक्त त्याला धरायचं म्हणजे असं अचानक धरायला जायचं नाही, कारण तो भित्रा प्राणी असतो ना. हा असं काही नाही करत. सविता मावशी आमच्या घरातला एक मेंबर आहे. सविता मावशीला पहिल्यांदा सगळे बघणार आहेत. आणि सविता मावशीशी आमचं खूप भांडण आहे, पण सविता मावशीने आज बनी आणलाय म्हणून सविता मावशीशी आज भांडणार नाही. म्हणून सविता मावशीची पट्टी घेतलीये, कारण सविता मावशीने तिचा बनी आणलाय अन्वीला भेटवायला. तिला तिचं नाव काय ठेवलं माहिती का? चटुरी. चटुरी का माहिती का? तिला चटरपटरच आवडतं. भात चपाती हे खाते. बनीचं नाव काय ठेवलंय? चटुरी. चटपट खाते ना, तिला चांगलं चांगलं खाणं आवडतं. आणि कोण आहे चटोरी? आणि कोण नाही, चटरपटर मी आहे. ओय बसली आता, तिला असं वाटतं की मी हलते कशी. ओहो, तू हलत नाहीयेस. ती गाडीचा आवाज येतो हलते ना, गाडी हलते ना म्हणून ती असं घाबरते की मला कुठे घेऊन चालले, अशी हलते कसं. अगं तुला माझ्या घरी घेऊन चाललंय अन्वी. आता घरी गेलो ना, तिला पण येता निसताने आणले पाहिजे. तमीला पकडते घाबरेन. घाबरेन बाई. ससा आहे तो ससा. पेट्रोल पाणी नाहीये. चटुरी आहे ती. ऐकून घे ना मम्मा. चटोरीच्या कानाला हात लावला ना तर ती अशी उड्या मारेल. नाही, कानाला हात लावला की ती कोणाला चावत नाही. कानाला हात लावून धरायचं, मग चावत नाही. चटोरी चावेला सोनू. चटोरीच्या जास्त नादी नको लागू. चटोरीच्या नादी नाही लागणार. तू रोज चटोरी घेऊन ये. चटोरी चटोरी रोज घेऊन ये, मला खेळायचंय तिथे. आवडली मला चटोरी. मग सविता मावशीशी नाही भांडणार तू? नाही म्हणणार. बट्टी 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 बट्टी. आता सकाळपासून बट्टी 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 सकाळपासून बट्टी म्हणजे आता रात्री बट्टी झाली ना. चला आई तिकडे चला. आता बनीला काढा बाहेर, चटोरीला बाहेर काढा. चटरपटर नाचकी. केवढी खुश झाली आहे ती. मी तू पकडणार नसेल तर मी काढते. पकडायचं नाही, तिला कळू दे. नाही मी पकडणार नाही. शिशी शुशू नाही करणार? ती याच्यासारखी पकडी नाही का? लेंडे वरले असतात, सुके असतात. हा, सुके असतात ते. येते बघा, ती लादीवर चालता येत नाही ना तिला. आई ग, नाही ग, लाजायचं. दादी सरपटते ना. आई ग, दादीवर सरकता येत नाही तिला. काम करू दे सविताला. लादीवर सरकता येत नाही. जा तू काम कर, असू दे. टाकू? हा. बस ना खाली जाऊ. ए गाजर खाईल का ती? हा गाजर दे बाबू तिला. सरपटते ना लादी तुमची. हो. टुडू टुडू पळते ती. आई ग, गुळगुळीत लादी आहे ना. अगदी लादी एवढी गुळगुळीत नाही. हा. कसलं माझं पिल्लू खुश झालंय. मला नाही माहिती बाबा, मी तिला ओळखत नाही. पांढरा शूद्र. पांढरा शूद्र नाही बाबू, पांढरा शुभ्र. जवळ ये, जवळ ये. व्यवस्थित दे खायला. असं कोणी देतं का? तुला आम्ही कसं प्रेमाने देतो तसं प्रेमाने दे. हा हा, व्हेरी गुड बाबू, प्रेमाने द्यायचं. नाही खाते, चपाती बिपाती असेल ना ती बरोबर खाते. नाही तिला काय खायचं. चपाती चटुरी आहे म्हणून तिचं नाव आम्ही चटुरी ठेवली. आजपासून तुझं नाव ब्रेड बटर. चटोरी नको, नाही आवडणार.
बाबू तिच्यासाठी गाणं गा, ससा रे ससा. ससा, ससा, कापूस ससा, त्याने कापसाची पांढरवली. वेगवेगळी जाऊ, ना डोंगरावर राहू, हे शर्यत है आपली. काय करून काय? ना तिला भूक नाही, ती बसली आता. हात लाव. नको बाबू. सावध नाही ना, हात लावत. असं पकडलं ना ती काय नाही करते. थोडा फक्त हात लावायला दे. काय नाही करत हे. असं कर. पण मला असं हा पकडायचा आहे. बस खाली बस. खाली चावली तर बाबू नाही, चावत नाही. असं तिला फक्त प्रेमाने लांबून, केलं. हा लांबून तिच्या हातात राहू दे, तू फक्त हात फिरव. असं नाही तिला काहीच नाही सोनू, करत. आपल्याला माहिती नसतं, लक्षात ठेव. तुझी ओळखीची नाही ना ती. ओळखीची नाही ना बघा. रोज एकदा झालं, रोज भेटली किंवा नंतर तू काय करणार? ओळख होणार ना. हे बघ. आता ती ना तिला बघ असं बघ. उससा कापूस ससा, आसमानची पांढरवली. वेगवेगळी जाऊ, ना डोंगरावर राहू, ही शर्यत है आपली. थांबा एक सेकंड. तुला गाणं का नाही आवडलं बरं? संत्रा खाय. भातू खाल्लाय त्याने. अजून नाही भूक लागली? संपली त्याची भूक. भूक संपली. काय काय द्यायचं त्याला सांग, तुला काय करायचंय बिचारा. तुला इतका आवडला. हा, इतकं आवडलं मला. त्याचे असे आहे ना, असे ते कान. ते मला त्याचं ते पांढरा शुद्र बघून तसा पांढरा शुद्र असतो. शुद्र शुभ्र. शुभ्र असतो. आणि आहे ना, हे काय करतोय? काय करतोय, नाक साफ करतोय तो. खाल्लं ना त्याने आता, त्याच्या नाकाला भातू लागला असेल ना. अरे नाही लागलं. तुला मारलं असतं, गुळगुळीत जमीन आहे ना. हा. म्हणून त्याला उड्या मारायला जमत नाहीये. तर तू उड्या मारत फिरतो. अच्छा, गुळगुळ येते. गुळगुळ येत नाही अगं. कुठे? अगं पण त्याला गुळगुळीत लागते ना आपली जमीन. दुसऱ्यांची जमीन का नाही लागत? एक सेकंड. मला कधी खायला देते. थांब. नको, तोंडात बिंडत घालेल तो. असं नाही. नाही नाही बाळा, मग काय देऊ खायला? खायला काय नाही, आता भातू खाल्ला त्याने. तो तेवढं खातो. जास्त नाही खात. थोडं थोडं खातो तो. अच्छा, परत पण आयडिया. थांब, त्याला वेगळी देते. टायपिंग कर. हे बघ. टायपिंग कर. टायपिंग कर. झूम कर झूम. हे बघ, अशी करते. चावते वाटतं ती. चावते. हे बघ, अशी. चल, ही बघ आता सविताला चावत होती बघ. टायपिंग कर. चल टायपिंग कर. टायपिंग कर. चल. अशी बघ. या लादीवर जमत नाही. टायपिंग कर. टायपिंग कर. चल चल चल. चालते. बघितलं अन्वी कशी चावते ती. झूम करते लगेच ती. बाबा बाबा, चावरी बाई आहे ती. अन्नू तिला आहे ना असं अचानक धरलं ना ती चालते. बघितलं का अन्नू, अचानक धरले तिने. अचानक धरलं, चावते कशी. असं कानाला धरलं ना की नाही चालत. तिच्या कानाला हात लावला की उड्या मारते ते बघ ना. नाही कानाला धरलं की नाही अजिबात चावत ती. तिच्या मेन मला म्हणजे हात कानाला धरलं. लावायचा इकडं. पण माझं सवय आली. चावेल असं अन्नू. केलं ना तिला मायावर. तिला असं ना असं वाटतं की माझ्यावर प्रेम करतो असं. मला करायचे असे. कर. माझ्या इकडे कुत्रे होते ते मला तो फसवलास. हा 4 होते कुठे तू पुढून नाही गेली. तू मागच्या गेटने गेली ना. नाही तेच एंट्री आहे ना. काय आहे? आ? ए जाऊ नको बाबू, ती दोनदा तुला चावली. नाही चावायला जाते ती. काय आहे? चावते? मारू? तिला बिचारीला किती त्रास दिला आपण. कोणाला? हिला. चला आता आपण तिला बास्केटमध्ये नेऊ.